नाशिक स्टार न्यूजला सबस्क्राइब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। पंचवटी पोलीस स्टेशनच्या वतीने रंगीत तालीम। नाशिक शहरात व परिसरात सध्या मोठ्या प्रमाणात पाऊस होत आहे। तसेच नाशिक शहरात परिसरात या पुढील काळात पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता असल्याने पाऊस जास्त झाल्यास पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीतील गंगाघाट किनारी व परिसरात जीवितहानी व वित्तहानी होऊ नये याकरिता पोलीस आयुक्त जयंत नाईक नवरे यांच्या आदेशानुसार उपायुक्त अमोल तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त गंगाधर सोनवणे यांच्या उपस्थितीत गाडगे महाराज पुलाजवळील गौरी पटांगण पंचवटी नाशिक या ठिकाणी आज दुपारी 12 ते 1 च्या दरम्यान पोलीस प्रशासन, नाशिक महानगरपालिका विभाग, आपत्ती व्यवस्थापन विभाग यांची एकत्रित आपत्ती व्यवस्थापन योजनेची रंगीत तालीम घेण्यात आली। पंचवटी पोलीस स्टेशन हद्दीतील नियंत्रण कक्ष यांनी बिनतारी संदेशद्वारे वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर सीताराम कोल्हे यांना कळविले की आता नुकताच गाडगे महाराज पुलाजवळील गौरी पटांगण या ठिकाणी 2 इसम पुराच्या पाण्यात अडकले आहेत। या ठिकाणी डॉक्टर सीताराम कोल्हे व त्यांचे पोलीस अधिकारी व कर्मचारी, नाशिक महानगरपालिका, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाचे कर्मचारी यांनी लागलीच घटनास्थळी पोहोचून पुराच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांची सुखरूप सुटका केली आहे। सदर रंगीत तालिमीचे प्रात्यक्षिक अत्यंत लाईव्ह होते। सदर आपत्ती व्यवस्थापन रंगीत तालीम वेळी सहाय्यक पोलीस आयुक्त गंगाधर सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंचवटी डॉक्टर सीताराम कोल्हे, पोलीस निरीक्षक रणजित नलवडे, पोलीस प्रशासन, पंचवटी पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांच्यासह मनपा विभागाचे आहिरे, कानडे, आपत्ती व्यवस्थापनाचे देशपांडे, भालेकर, सिव्हिल डिफेन्स बावस्कर यांच्यासह पंचवटी पोलीस स्टेशनकडील सहाय्यक पोलीस अधिकारी, 16 पुरुष व महिला पोलीस अंमलदार, मनपा विभागाचे 8, सिव्हिल डिफेन्सचे 10, आपत्ती व्यवस्थापन जिल्हाधिकारी कार्यालयाकडील 8 व 1 ॲम्ब्युलन्स, 1 मोठे अग्निशमनाचे वाहन, 1 मोठे सिव्हिल डिफेन्सचे वाहन, पंचवटी पोलीस स्टेशनकडील 2 मोठी वाहने सामील झाली होती। स्टार न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर, नाशिक।